नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तेरा रांदेकरच पळोव्या. ही तेरा रांदेकरच्या कामकाज आहे 1 वाटी सोय, 1 वाटी तोरी डाळ, 3 सुकी मिरसांग, 2 वली मिरसांग, रुचीपुरती मीठ, 1 चमचो कोथिंबीर, अर्ध चमचो हळदी पिठो, 5 पणसा बिकणा जराशी धाडून त्याची सॉल काढ घेऊ का. 4 ते 5 आंबाडे, 10-12 लसणी बोई आणि 10-12 तेरा पाना बरीकन धुवून बारीक शिंदून घेऊ का. ही रांदेकरच्याक सगळ्यात पहिली तयार शिजवून घेऊया. एक कुकर आयदनात शिंदिली तेरा पान घालका, त्याच्याबरोबर आंबाडे आणि बिकणे बी घालका. थोडीशी उदक घालका आणि धाकणे धापून गॅसाचेर हाय फ्लेमाचेर 2 सिटी काढ घेऊ का. त्याच्यानंतर रांदेश मसाला वाटून घेऊया. एक मिक्सर आयदनात सोय घालका, कोथिंबीर घालका, हळदी पीठ घालका आणि सुकी मिरसांग आणि वली मिरसांग दोन्ही घालका. थोडेसे उदक घान गंध मसाला वाटून घेऊ का. हो आमगेल रांदेच मसालो. शिजेल तेरो, बिकणा आणि आंबाडे एक होड आयदनात घान घेऊ का. तोरी डाळ सेपरेट कुकरात शिजवून घेऊ का आणि ती बी हे शिजेल भाजीत घालका. वाटील मसाला घालका. मीठ घालका. सगळी बरेकन मिक्स कन घेऊ का. कितले जाय म्हण पळून उदक घान रांदे जराशी पातळ कन घेऊ का आणि गॅसा फ्लेम हाय दवन एक गजगज येवच्या सोडका. गजगज येईल की रांदेक लसणी फण्ण देऊ का. फण्णा आयदनात थोडीशी तेल हुन करका. तेल हुन जाल की क्रश कंदावरील लसूण घालका. लसूण जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का. आता हे फण रांदेत घालका आणि सगळे बरेकन मिक्स कन घेऊ का. रांदेकरच्याक आंबाडी ना जाल्यार आमसाण ना जाल्यार बिंबल घाल्या जाता. तुम्ही बी ही रांदे घरा ट्राय करा. कशी लागली पण कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.